साहेबाच्या फेस्ताक लोक येता लाखांनी भावार्थ मागणी कोट्टात नोवेनाच्या दिसांनी थोडे बुडल्यात महापातकांनी तोजरे कोश्टोतात दुवेसांनी गोंयच्या साहेबा लागीं मागतात ती म्हणून पेकोणी बाप साहेबान भावार्थाचे हातयार उतरोवचे केला कशें उजार करूंक जाय तें ताणें दाखोवन दिला थोड्यांनी तें हातयार कोणशाक मारला धर्माचेर काळी खूब ओडला नोवेनाच्या दिसांनी फिल्म फेस्टिवल करून काडला बाप साहेबान भावार्थाचे हातयार उक्ते केला कशें उजार करूंक जाय तें ताणें दाखोवन दिला थोड्यांनी तें हातयार कोणशाक मारला आपल्याक जाय तशें केला नोवेनाच्या दिसांनी फिल्म फेस्टिवल करून काडला आमची भुरगे पोरना जितली सगळ्यांचीच मोना पयलीच बार भोगूंक पावली हें वचलें सॅटिस्फाय तू काय चोयला ती नाट्य तू पुलिसाकडे झोकोटालो तुझ्या पुलिसाको सगळं जाता तू ते ब्रिजेचे पुलिसाको किती झोकोटालो अरे ते मग तालाव निघाले तालाव गेलं अरे हांव भिता हांव
तालांगे हेल्मेट असं लागित रे अरे हेल्मेट असलं रे तिचं लायसन्स असं नसतं लायसन्स आलं रे डॉक्युमेंट असं नसतं रे आलं रे पोल्युशन असं चांगले आलं रे सगळे आणलं ना वया तू पोलीस थांबा होता नाही अरे ते माग सांगताय ब्रिजाची होई घेत नाही फास स्वप्न अरे ओय स्लो सोदाई भी सदा जाण जा ब्रिजाचे फासस वाले ब्रिज कमेस जाता तीन ब्रेला असता स्पीड लिमिट 40 ओनली मोड तू फास्ट केला मित्र फास्ट गेलं आणि पडी स्टार्ट केलं नी ड्रेस किती जण बोलते का तर अक्को गुंगळायलाय सरकार मला वय एक लागो तू तामल मी आणि एक लागो ते तालाव दिताले सदा जाण जा ब्रिजाचे कॅब ना ओव्हरटेक करपास आहे ना आणि 40 स्पीड वच्या साइन ना काय द्यायचं त्याला तू तालाव ते ब्रिजाचे किती वाजपाचे स्लो वाजपाचे समज ब्रिजाचे स्लो वाजपाचे आणि ब्रिजाचे स्लो गेलं म्हणतो आणि ब्रिज मध्ये बाबा मोड खो आपण म्हणतो नाही किती होता माय मुझे मास नुसत्या हापामध्ये फ्री हा कोणा सांगता ब्रिजा गॅरंटी हा गोंयची गव्हर्नमेंटाच्या ब्रिजा गॅरंटी घेतो मोड पडत त्या सांगून पोलीस पासून मोदी ब्रिजाचे राहून कित्या तालावली नाही ते ब्रिज कापार झालं म्हणजे कुठं बस कित्या तालावली नाही ते जाणा आपण केन्ना मोड पडलो पोलीस नु आपण सालवाजा पदा ब्रिज काप जात्री नव्हतं आणि आम स्लो यो म्हणतो आम मोड पडवलंय मोड सगळ्या सांगता ब्रिजाचे मोठे स्वतः फास्ट असं नाही आपण सारी प्लेन आहे स्पीड इतू सारी आमचे गोंयकार कोण काबार जावन वचपाचे केन्ना टॅक्सीगेरान सांबाळून दवरूंक नासले तर तेन्ना आता तो सरकार आमचो लोक उगडास ताचो कोण ना ताणे सांबाळले म्हूण दवरून हातात कांडाचून ना सोद दिसांनी देवान संसार रुचलो सगळे रुचून जातून मनशाच्या हातान घालो तरुणी मुनी संसारान आपसू आरती घेतलो आपण पोदवेदान जाऊन चिंता देवा इतलो उलवणाऱ्या संसारात कितले आज मुनीस भुलले संसारातली गिरेस्तान काय करूंकूच ते उरले उडून दिया म्हाका घरा म्हणून ते उरबेन उरले ह्यो वस्तू दोण्यार येतून देवाक पासून साप दिसोल्ले उलवणाऱ्या संसारात कितले आज मुनीस भुलले पिडोय उर्राना आतांची भुरगीं सोलपा वाजोयना आदले इन्स्ट्रुमेंट हातान दवरिना फकत वाजयता कीबोर्ड गिटारा आतांचे वाजपा आदले सो जायना आतांच्या मुजकान फोडटा काळजाक पडटा माव सोलपा नको कोडा माता कित्या ताचो काळ सिक्रेट म्युझिक चोड जावन सोलफिस्टाक पडटा माव पॉप बँड घालून ट्रॅकार वाजयतले फुनेरान चिडाव घेवपाक हांव उमेद भोगता भांगाराची गळमूट संवसार सांगता वर्साच्या वर्साक गोंया ट्युरिस्ट वाडत येता खंयचो तोणकार वारो ट्युरिस्टांक तो गोड लागता गोंयांत आमच्या येता ट्युरिस्टांची रस हे आमच्या दोळ्यांनी आमी पळयला
tu porti sota Teatrna cog bakum dieta Omiti tu zagi maka tu bau lagota Maka poin ki jagbieta Korenz maga mug kukni machizo Tosok maga tia pole naranzo Koris tu sogla chatsud mogazo Apur bain tu kamuno ogna harazo I like very much that Oberoi Hotel. I like very much that Seroton Hotel. I like very much that Fernandez Hotel. Tu so tik tik meu da sor patel. Tu beta sor garvaste libel. Oh my god बेलगावचो नातू गोंयामदी करता मी काम हाय रे रामा हाय गोंयामदी करता मी काम मला साता सपर रावपाक ना घर काय मी करू रे राम रामा रामा राम काय मी करू रे राम हे माणूसाक तुम्ही काठी म्हणटा व्हडली बिल्डिंगांची आमी बांदता बिल्डिंगांनी रावता आमी फुटपाथीचेर आसता थंयच आमी जेवता आनी थंयच आमी न्हांवता आमचे बायलो थंय सुट्टा आमकां भगवान राखता अरे किती सांगायचे अपोलो हॉस्पिटल गेलो मरे अपोलो होय माय बोलणार रे माय हा पाय बोलणार सोगली बरी आहे कोण बायलू ना रे आमगे कुंकोड कुंकोड म्हणा कोंबी कोंबी अपोलो हा मरे बाबा आयसीयू हा कोंबी अपोलो आयसीयू असं की झाला म्हणजे त्या मागणा गेला आयसीयू वांगायला तितीक जण दोता दिसा तपासून येत आहे कोंबी होय की झालं अरे किती सांगायचे आमगे सजना एक बायल मस्त बरं सोसायटी गेलो तांदूळ हाडू अरे तांदूळ गेलो इथं एवढो घालीत आमगे देरा पावच्या मस्त की पोती बुलाक झालो पोच फोडली आणि इथले तांदूळ हारवले आमगे कोंबी चोयले आमगे कोंबी बरं हेल्पफुल रे सारखी सोशल बंद धावून येयली आणि एक तांदूळ इचताली तांदूळ इचताली कोंबी तांदूळ इचताली कोंबी रस्त्यात तांदूळ इचता समोर कोणाक एक भुरगो मरे हात येयलो मोटरसायकल घेऊन आणि कोंबी वयली गेलो मरे एक कोंबी सारखी हपडे लागली हा तेशी पोत्या बोलली आणि झापकून धावलो अपोलो हा काय ना रे आता चल नाही पायी चल नाही अपोलो ते बघले कोण आहा कोण ना ऐकली हा आता उदोन मग गारेला माहिती टॉयलेटा वच्या जायना रे कोंबीचे होय पाठ खाताय कोंबी पाठ खाताय पाठ होय अरे पाठ घेता आणि कोंबी घेते सारी पाठावर जाता आणि काय ना रात्री ना पायी ना आणि माझे मुतपा बी आणि चालले टॉयलेट पाठ खाताय नो सगळे 2 in 1 तिथं काय थोडी पेपर वर रे ना पेपर कोंबी साईज आहे ना नो पेपराची आणि दोतरायन सांगितलं ती असं देखो कसलो हायत ना होई किती हायला देखो हांव लॉस होई कोंबीची किती हायत ना होई ना तिथं तर म्हणा ती उली देखो म्हणतो नो ताती गातो मोठी पण तात्याची रे लॉस होई ताती हुटलो गातो होई ती गायला देखो हुटलो किती गातो होई ते युट्रस माल लागल पाच पाच